नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc एज्युकेशन आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पहा मित्रांनो, काल NCRBचा डाटा आला. NCRB म्हणजे नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो. बघा 2000 मध्ये ज्या घटना घडल्यात बघा त्याचा डाटा आता 2 दिवसापूर्वी पब्लिश केला आहे. तर हा डाटा काय आहे, आपल्या परीक्षे दृष्टीने का महत्त्वपूर्ण आहे, तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर बघा ज्यावेळी आपण प्रिलिमचा किंवा मेन्सचा स्टडी करतो, प्रिलिममध्ये तुम्हाला माहिती आहे इकॉनॉमिक्स पार्ट आहे, त्याच्यामध्ये अनएम्प्लॉयमेंट हा पार्ट आहे. मेन्समध्ये बघा यूथ नावाचा पार्ट आहे बघा HRD मध्ये. तिसरा जो GS3 बघा त्याच्यामध्ये आपण म्हणतो ना यूथ जो पार्ट आहे बघा त्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. तसेच महिलांचा जो पार्ट आहे बघा ओके त्याच्यासाठी हा सुद्धा डाटा महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामुळे आपण हा डाटा आपल्या व्हिडिओमध्ये आणला आहे. तर हा डाटा काय आहे तर आपण पाहूया. तर बघा 3 आउटलेटनी महत्त्वपूर्ण छापलं आहे बघा. द प्रिंट एक आहे, नंतर सामना एक आहे आणि आपण लेटेस्ट आहे, असे 3 जे न्यूज पोर्टल आहे बघा त्यामार्फत आपण हा डाटा घेतला आहे आणि खूप महत्त्वपूर्ण डाटा आहे. तर द प्रिंट आहे बघा, तुम्हाला माहिती आहे शेखर गुप्ता यांनी 2017 मध्ये याची स्थापना केली. तर भारतीय न्यूज आउटलेट आहे बघा. तर 10.1 बघा, हू किल द देमसेल्फ इन 2019 वेअर अनएम्प्लॉयमेंट. त्यानंतर महाराष्ट्र टॉप सुसाईड चार्ट. ओके, म्हणजे याचा अर्थ का देमसेल्फ म्हणजे स्वतःहून आत्महत्या केली, किल म्हणजे स्वतःहून. तर 10.1 लोकांनी काय केलं, स्वतःहून आत्महत्या केली. त्याचं कारण त्यांनी अनएम्प्लॉयमेंट म्हणून सांगितलं, असं टायटल दिलं आहे. त्यानंतर सामनावाल्यांनी सुद्धा दिलं आहे की 2019 मध्ये सर्वाधिक अपघात आणि आत्महत्या हे महाराष्ट्रामध्ये गरोदर महिलांच्या मृत्यूप्रमाणे सर्वाधिक आहे. ओके, तर गरोदर महिलांच्या मृत्यूचे प्रमाण काय सर्वाधिक आहे आणि किती टक्केवारी ते सुद्धा पाहणार आहे. त्यानंतर लेटेस्ट आहे बघा, हे ऑनलाईन न्यूज म्हणतो ना आपण आउटलेट आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की इंडिया सुसाईड डाटा 2019 मध्ये सांगितलं भारतात दररोज 381 लोकांनी केली आत्महत्या. संपूर्ण वर्षभरात 1.41 लोकांनी काय केलं, लोकांचा मृत्यू झाला. याच्यामध्ये महाराष्ट्र अव्वल आहे. तर कोणकोणते राज्य आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्र अव्वल आहे आणि कोणत्या शहरामध्ये सर्वात जास्त आहे ते पण सांगणार आहे. आता याच्यामध्ये एक शॉर्टमध्ये तुम्हाला दिलं आहे की याचं मुख्य कारण काय होतं, हे जॉबलेस हे मेन कारण होतं अक्रॉस द इंडियामध्ये, असं NCRBने सांगितलं. आणि 2851 काय पर्सन आहे ते किल झालेत फक्त अनएम्प्लॉयमेंटमुळं. ओके, म्हणजे बेरोजगार आहे त्याच्यामुळे काय झालेत लोक म्हणजे मृत्युमुखी पडलेले आहेत. ओके, कोण मृत्यू त्यांचं काही सुसाईड झाले. आता बघा महाराष्ट्र याच्यामध्ये टॉप काय आहे, त्याच्यानंतर तमिळनाडू आहे 2 नंबरला, तिसरं वेस्ट बेंगॉल आहे. ओके, हे डाटा समोर महाराष्ट्रामध्ये एकूण 8,916 म्हणजे पडते एकूण, जे एकूणचे 1,39,123 याच्यामध्ये बघा 13% जवळजवळ 13.6% लोकांनी काय केली, आत्महत्या केली. म्हणजे सर्वात जास्त म्हणलं जाताना कोणतं राज्य आहे तर ते महाराष्ट्र आहे. तर महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या सेक्टरमध्ये म्हणतो ना आपण सुसाईड झाले किंवा मृत्युमुखी पडले ते हे संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार. त्यानंतर 2 नंबरला लक्षात ठेवा तमिळनाडू, 3 नंबरला वेस्ट बेंगॉल. जर पुढच्या राज्यांचं माहिती कसं तर MP आहे, नंतर कर्नाटक 5 नंबरला, असे राज्य येतात. हे 5 राज्य जवळजवळ 50% कव्हर सुसाईडचं करतात. ओके, तर आता हे डाटा काय आहे किंवा कोणकोणते कारणं होते बघा याच्यामध्ये. तर विविध कारणं होती, जसं की कौटुंबिक होतं, बेरोजगारी होती, ड्रग ॲडिक्शन होतं, करिअर इश्यू आहे, दिवाळखोरी आहे, तसेच जे पर्सनल इतर गोष्टी किंवा आपण म्हणतो फाशी वगैरे ते संपूर्ण याच्यामध्ये येतात. आता डिटेलमध्ये पाहू. जे फॅमिली प्रॉब्लेम बघा याच्यामध्ये 32.4% लोकांनी सुसाईड केलं आहे. आता हे लक्षात ठेवा, हा डाटा खूप महत्त्वपूर्ण आहे. ज्यावेळी HRD स्टडी करता बघा त्याच्यामुळे तुम्हाला महिलांचं जर एखादा डाटा विचारला तर हा डाटा विचारते की 2019च्या जे NCRBचा डाटा आहे बघा यानुसार किती टक्के लोकांनी म्हणजे किती टक्के लोकांनी आत्महत्या केली असं विचारते. एक सेंटेन्स देते, दुसरं सेंटेन्स देते की एकूण किती होते. समजा 1,39,123 लोक मृत्युमुखी भारतात पडले होते, एक सेंटेन्स देतील. दुसऱ्या मी सांगते की याच्यामध्ये 32.4% लोकांनी फॅमिली इश्यूमुळं काय केलं तर मृत्युमुखी पडले होते. हे दोन्ही विधानापैकी कोणतं बरोबर विचारतं आणि हे दोन्ही बरोबर असणार आहे. ओके, म्हणजे याच्यामध्ये फॅमिली प्रॉब्लेम बघा 32.4%, आजारी लोक होते बघा 17.1%, नंतर जे ड्रग्स ॲडिक्शन म्हणलं जातं 5.6%, मॅरेज रिलेटेड इश्यू बघा समजा लग्नाचे याच्यामुळं तर 5.5%, नंतर लव अफेअर बघा 4.5%, नंतर बँकरप्सी म्हणलं जातं दिवाळखोरी त्याच्यामध्ये 4.2 आहे. फेलियर इन एक्झामिनेशन 2.2% बघा. त्यानंतर अनएम्प्लॉयमेंट आहे बघा याच्यामध्ये 2% बघा. हे डाटा खूप महत्त्वपूर्ण आहे. जे सरकारी आकडेवारी आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की 2% लोकांनी आत्महत्या केली, ते कोण होते, अनएम्प्लॉयमेंट होती, बेरोजगार म्हणून होते. हे लक्षात 1,39,123 पैकी 2% लोकांनी काय केले, बेरोजगार लोक होते बघा यांनी आत्महत्या केली. ही आकडेवारी खूप महत्त्वपूर्ण आहे. नंतर प्रोफेशनल होते बघा, करिअर प्रॉब्लेम हे 1.2% होते आणि प्रॉपर्टी डिस्प्यूट ओके हे 1.1% आणि इतर जे गोष्टी होत्या समजा की काहींना फाशी झाली किंवा इतर काही गोष्टी आहेत बघा त्या याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही. हे मेजर इश्यू त्यांनी याच्यामध्ये ॲड केले आहेत. ओके, म्हणजे असे 6-7 सेक्टरमध्ये सर्वात जास्त म्हणजे 70% याच्यामध्ये कव्हर होतं जवळजवळ. ह्या लोकांनी काय केलं, हे ते कारणं होती. आता बघा प्रोफेशन वाईज पाहू जेणेकरून तुम्हाला समजेल की कोणत्या लोकांनी हे केलं आहे. त्याच्यामध्ये बघा रिटायर्ड पेन्शनर होते बघा 0.9%नी केलं आहे. स्टुडंट होते बघा 7.4%नी केलं आहे. स्टुडंटचे इश्यू तुम्हाला माहिती आहे, सुसाईड म्हणलं शिक्षणामध्ये मार्क वगैरे केवढे 10वी याच्यामध्ये मार्क कमी पडले किंवा करिअर इश्यूमुळे पडले. नंतर
फॅमिली सेक्टरमध्ये बघा 7.4% याच्यामध्ये महिला वगैरे सर्व येतात. नंतर सॅलरीज प्रोफेशनल आहे बघा, याच्यानी 9.1% केला आहे. अनएम्प्लॉयमेंट 10.1% बघा, संपूर्ण एम्प्लॉयमेंट आहे त्याच्यामध्ये धरलं आहे. आणि जी ओके, आणि जे तुम्हाला सांगितलं की 1% किती पडले, 2% लोकांनी काय केले, आत्महत्या केली, असं 2 रेकॉर्डमध्ये त्यांनी सांगितले. डेली वेज अर्नर आहे बघा, जे कमवणार ते 23.4% सर्वात जास्त जर विचारलं की डेली वेज लोकांनी किती केलं आहे, हे 23% केलं आहे. आणि फॅमिली इशूमुळं 32% लोकांनी केले. हे 2 आकडेवारी ध्यानात ठेवा. हे प्रोफेशन वाईज पाहिलं आपण, पहिल्यांदा इशू वाईज पाहिले. नंतर सेल्फ एम्प्लॉय बघा, ज्यांना स्वतःचा रोजगार त्यापैकी 11.6% लोकांनी केलं आहे. हाऊसवाईफ होते बघा 15.4%. तर हाऊसवाईफला बघा तुम्ही फॅमिली याच्यामध्ये हे करू शकता. ओके, फार्मिंग सेक्टरमध्ये किती लोकांनी केलं आहे, तर 7.4% शेतकऱ्या म्हणतो ना, त्यापैकी लोकांनी काय केले, 7.4% लोकांनी काय केलं, आत्महत्या केली. आता डिटेलमध्ये पाहू. मराठीच्या दृष्टीने आपण मराठीमध्ये हे आकडेवारी घेतले. तर महाराष्ट्रात सर्वाधिक गरोदर महिलांचा मृत्यू बघा, तुम्हाला सांगितलं त्याच्यामध्ये सर्वाधिक गरोदर महिलांचं सांगितलं. तर गरोदर आणि गर्भपातामुळे सर्वाधिक महिलांचा राज्यात मृत्यू झाला आहे. 2019मध्ये बघा, म्हणजे संपूर्ण वर्षामध्ये 651 गरोदर महिलांचा काय झालं आहे, मृत्यू झाला आहे. आणि 117 महिलांचा काय झालं आहे, गर्भपातामध्ये मृत्यू झालेला आहे. त्यानंतर बघा, जे म्हटलं तुम्हाला महाराष्ट्रात सर्वात जास्त मृत्यू पडले किंवा म्हणतो ना आकडेवारी जास्त आहे, ती किती आहे, 13.6%. याच्यामध्ये बघा मुंबई शहरामध्ये सर्वाधिक झालं आहे. मुंबई शहरामध्ये अपघातामुळे काय झालं, सर्वाधिक मृत्यू झालं आहे. जे टोटल आहे बघा बघितलं जातं. ओके, टोटल किती महाराष्ट्रामध्ये, 18,916 याच्यामध्ये. ओके, त्याच्यामध्ये 9,246. मी तुम्हाला सांगितलं 3 राज्यांचं सर्वाधिक मृत्यूमुखी, एक महाराष्ट्र आहे. ओके, MH म्हणलं जातं, 18,996. दुसरं तमिळनाडू 13,493. नंतर पश्चिम बंगाल आहे बघा, 12,665 लोकांनी हे गेलेलं आहे, मृत्यू झालेले आहेत सुसाईडमुळं. आता बघा, जे महाराष्ट्रात 18,000 त्याच्यापैकी 9,000 लोकांनी, जे मुंबई बघा, मुंबई भागामध्येच सर्वाधिक मृत्यू झालेले आहे. ते कशामुळे झालं आहे, अपघातामुळे झालं आहे. ओके, त्यानंतर दिल्ली 4,516. नंतर बंगळूरमध्ये 4,016 जणांचा मृत्यू झाला आहे. पुण्यात बघा 3,949 लोकांनी अपघातात मृत्यू झाला आहे. आणि इतर जे गोष्टी समजा सुसाईडमुळे झाले, जसं की शेतकरी वगैरे असन, पुन्हा विद्यार्थी असतील बघा, हे त्याच्यामध्ये येतात. ओके, आता ऑल इंडिया डाटामध्ये पाहू. तर बघा 2017मध्ये 1,29,887. तर 2018मध्ये 1,34,516 लोकांनी काय केलं, याच्यामध्ये नोंदवली गेली. आता त्याच्या तुलनेत प्रमाणसुद्धा वाढलं आहे. त्यानंतर बघा 2018च्या तुलनेत यावर्षी आत्महत्येच्या प्रमाणात 1,00,000 लोकसंख्या असलेल्या 0.2% वाढ झाली आहे. शहरामध्ये आत्महत्येचे प्रमाण 13.9% होते. देशभरामध्ये तेच प्रमाण म्हणतो ना 10.4% होते. नंतर आत्महत्या केलेल्या प्रत्येकी 100 लोकांमध्ये 70.2% पुरुष होते आणि 29.8% काय होता, महिलांचा समावेश होता. तर याच्यामध्ये पुरुष याच्यामध्ये कोणकोणते होते, अनएम्प्लॉईड होते, काही फॅमिली प्रॉब्लेम होते, काही ट्रेसमध्ये होते. ओके, हे त्याच्यामध्ये येतात. काही पेन्शनरसुद्धा होते. असे संपूर्ण धरून एकूण जे 100 लोक एक्सपायर झाले किंवा सुसाईड झाली, त्याच्यामध्ये 70.2% लोक कोण होते, हे पुरुष होते. नंतर आकडेवारीनुसार बघा, एकूण मृत्यू झालेल्या लोकांमध्ये 53.6 लोकांना काय दिली, फाशी देण्यात आली. नंतर विष खाऊन 25.8% लोक गेलेत. पाण्यात बुडून 5.2% गेलेले आहेत. आत्महत्या करून गेले 3.8% लोकांनी जीवन संपवले. त्यानंतर कौटुंबिक वाद होता, मी तुम्हाला सांगितलं हा रेशो खूप महत्त्वपूर्ण आहे. 32.4% कौटुंबिक वाद होता. ओके, 5.5% लोक मग मृत्यूमागे लग्नांचे कारण होतं, तुम्हाला मी दाखवलं होतं इथं. ओके, याच्यामध्ये सांगितलं मॅरेज इश्यू बघा, मॅरेज रिलेटेड इश्यू 5.5% लोक होते. त्यानंतर या आकडेवारीनुसार या आकडेवारीनुसार देशातील आत्महत्येच्या एकूण घटनांपैकी 49.5% प्रकरणांची नोंद फक्त 5 राज्यांमध्ये झाली. त्याच्यामध्ये कोणकोणते तुम्हाला माहिती, महाराष्ट्र एक येते, पश्चिम बंगाल, कर्नाटक, तमिळनाडू, MP. ओके, हे राज्यांचा समावेश होतो. त्याच्यामध्ये महाराष्ट्र काय आहे, सर्वाधिक अव्वल आहे एकूण सुसाईडमध्ये. ओके, त्याच्यामध्ये किती आहे, 18.916. त्यानंतर तामिळनाडूमध्ये 13,493. बंगालमध्ये किती, 12,665. आणि मध्य प्रदेशमध्ये 12,457. आणि कर्नाटकमध्ये 11,288. आता याच्यात बघा एक भर टाकतो, जे अनएम्प्लॉयमेंट होतं बघा 2%. ओके, फक्त अनएम्प्लॉयमेंट होतो. त्याच्यामध्ये जर पाहिलं एकूण आकडेवारीच्या 1,39,000च्या याच्यानुसार बघतो आपण. ओके, त्याच्यामध्ये कर्नाटकमध्ये सर्वात जास्त अनएम्प्लॉयमेंट होतं. त्यानंतर महाराष्ट्राचा नंबर लागतो, हे ध्यानात ठेवा. बघा इथं पण सांगितलं की 2% सुसाईड जे होत झाले ते फक्त अनएम्प्लॉयमुळे झाले. ओके, आणि इतर माहिती पाहू.
आता फॅमिली प्रॉब्लेम तुम्हाला सांगितलं किती टक्के होता, 32.4%. आता टॉप 5 स्टेट आहेत बघा, त्याच्यामध्ये हायस्ट सुसाईड झाला आहे तो अनएम्प्लॉयमेंट. हा डाटा महत्त्वपूर्ण आहे. आपण अनएम्प्लॉयमेंटच्या दृष्टीने बघतो, म्हणजे बेरोजगारच्या दृष्टीने बघतोय. NCRBने डाटा केला, त्याचे 1 नंबरला येतं कोण, कर्नाटक येतं. कोण येतं, कर्नाटक. त्याच्या मागं महाराष्ट्र येतं, त्यानंतर तमिळनाडू, त्यानंतर झारखंड आणि गुजरात अशा राज्यांचा क्रम लागतो. मग सर्वाधिक जर 2019मध्ये फक्त अनएम्प्लॉयमेंट मृत्यू झाला, कोणत्या राज्याचा क्रमांक लागतो, तर कर्नाटक. आणि संपूर्ण जे मृत्युमुखी पडलेत बघा, ओके, सुसाईडमुळे असं किंवा इतर गोष्टीमुळे, त्याच्यामध्ये सर्वाधिक क्रमांक कोणाचा आहे, तर हा महाराष्ट्राचा आहे. किती, 18,916. आणि फक्त अनएम्प्लॉयमेंटमुळे जर विचारलं, फक्त बेरोजगारमुळं, तर सर्वाधिक मृत्यू कोणत्या राज्यामध्ये येतं, याच्यामध्ये कर्नाटकमध्ये किती येतो, 553. आणि महाराष्ट्राचा किती आहे, 452 याच्यामध्ये दिलेला आहे. ओके, हे लक्षात ठेवा, ही आकडेवारी खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि याच्या मागच्या वर्षीची आकडेवारी पण सांगितली की कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षी किती होतं. कर्नाटकमध्ये 464 होतं, ह्यावेळी किती झाले, 553. याच्यामध्ये वाढ झाली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळी 394 होतं, आणि ह्यावेळी किती झालेत, आता 452 ही आकडे वाढलेले आहेत 2008 आणि 19च्या याच्यानुसार. ओके, याच्यामध्ये लक्षात ठेवा फक्त जे फॅमिली इश्यू होते बघा, त्याच्यामुळे 32.4% लोक काय झाले, मृत्युमुखी पडले. ओके, त्याच्यात महाराष्ट्र 1 नंबरला पडला आहे. ओके, टोटल मृत्यूमध्ये महाराष्ट्र आहे. आणि जे अनएम्प्लॉयमेंट आहे बघा, अनएम्प्लॉयमेंटमध्ये पाहिलं, ओके, त्याच्यामध्ये कोण 1 नंबरला आहे, याच्यामध्ये कर्नाटक KN 1 नंबरला आहे. किती होते तर 553. ओके, आपल्याला एवढाच डाटा महत्त्वपूर्ण आहे. काही इश्यू व्हिडिओ बदल असेल तर पुन्हा एकदा व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये आकडेवारी व्यवस्थित लिहून घ्या. कारण HRDची व्हिडिओ तुम्ही वय केली असताना अशी अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये महिला बघा, बेरोजगार किंवा युवा आहे बघा, हा डाटा त्याच्यामध्ये लिहून घ्या. 2019चा हा डाटा येणाऱ्या परीक्षेमध्ये हमखास विचारलं. कारण 150 क्वेश्चन काढायचे आहेत त्यांना, त्याच्यामध्ये त्यांना डीपमध्ये क्वेश्चन काही करंट अफेअर्ससुद्धा काढायचे, त्याच्यामध्ये हा डाटा हमखास विचारणार आहे. ओके, त्याच्यामुळे हा डाटा तुम्ही निग्लेक्ट करू नका. ओके, तर काल जी नोटिफिकेशन आली ती बघा NCRBद्वारे, त्याला आपण नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोसुद्धा म्हणतो. तर ही नोटिफिकेशन तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण होती, म्हणून आपण या चॅनलवर आपण तुमच्यासाठी शेअर केली आहे. ओके, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.